एकदम काळोख झालाय, एवढी झाडं वरती बघा पूर्ण. काही जरा अगरबत्ती लावताय, इथे दिवा लावतायत. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज परत आम्ही चाललोय परत हिंडायला आमच्या गावामध्येच. आम्ही एका वॉटरफॉलमध्ये धबधब्यामध्ये चाललोय, धबधब्यावर. आणि तो धबधबा मलाही माहिती नाही कुठे आहे तो. आपली सगळी पोरं येत आहेत, त्यांच्याबरोबर आपण चाललोय. दाखवतो आमच्या गावात एक धबधबा कुठे आहे तो. खाली जायचं आहे सीधा. बघूया आता कुठे नेतात, मलाही माहिती नाही तो धबधबा कुठे आहे. काय कुमलेश्वर. आपण चाललोय कुमलेश्वरला. आणि आम्ही 5 जणच आहे. बघूया कुमलेश्वर कुठे आहे ते, मलाही माहिती नाही आहे कुठे आहे ते. गावचे रहिवासी आपला विनय आता दाखवणार आहे कुठे आहे कुमलेश्वर. दाखवतो चला. आता पोचलोय आपल्या मोरीजवळ. पण आता पोचलोय इथे मोरीच्या इथे. आणि वरती गेले पावसकरवाडीकडे रोड गेलाय, त्या रोडने आपल्याला वरती जायचं आहे. आणि आम्ही चाललोय 5 जण. 15-20 मिनटं झालेली आहेत. अजून बघूया किती वेळ लागतो. लागलाय थोडी दमछाक होती, दम लागतो थोडा. चढ आहे. आणि ही वाडा वेसराटची मराठी शाळा 5वी पर्यंत आहे. आपल्याला इकडं वरती जायचं आहे. आणि जंगल चालू झालेला आहे, जंगल पॅच चालू झालाय परत. इकडं वरती मुचरी गाव आहे. मुचरी पूर्वी लोक शॉर्टकटनी इकडे जायची वरती. त्याचा आवाज येतोय. अर्ध्यात पोचलोय आपण. किती मिनिटं लागतील? 10 मिनिटं लागतील. 10 मिनिटात पोचू. आम्ही जाण्यावाने आम्ही गेलो ना, गरम बघितला नंतर. जंगल बघ किती घनदाट आहे, पूर्ण काळोख झालाय जंगलात. संध्याकाळचे 4:30 वाजलेत. किती अंधार पडलाय. आता थोडी चांगली जागा आली, चढ संपलाय. जंगल बघू शकता पुढे एकदम काळोख झालाय, एवढी झाडं वरती बघा पूर्ण. ओय गावात काटा रुपला का? इकडे बघू शकता किती जंगल खाली पण. आणि आम्ही आता आडवाटेन चाललोय. नाही तर न्यायचा पाडणं कोणतरी सोडून परत इकडं वरती नवीन वाट जवळ आलेला आहे. हा बघूया कुमलेश्वर. परत जंगल पॅच चालू. आता थोडा चढ लागलाय. हा छोटासा धबधबा आहे, एवढा मोठा नाही आहे पण पाणी कमी झालंय. कुठं
खालचा नजारा असा आहे, काय लांबचं दिसत नाही. ही झाडं मध्ये आलेत त्यामुळे काही दिसत नाही. काही जरा अगरबत्ती लावताय, इथे दिवा लावतायत. आजी हे आजी या मारून देऊया. दर्शन घ्यायला आलेला. दर्शन घ्यायला आलेत. हां मस्त आहे. चालून चालून घामटे निघाला. आता थोडं भिजूया पाण्यात, आंघोळ करूया. आता थोडं खोबरं खाऊया. अरे सोबत घेऊन चटणीमधून आणि पाणी बघा कुठून कुठून येत आहे. पूर्ण कातळ आहे ना. इकडे धबधबा आहे, वरून येतोय. मी ना आता जा आतमध्ये जा पाण्यात. मी करतो भिज ना. भिजल्यावर बोलतो भिजवायची नव्हती. तिथे दिवा वगैरे लावलेला नाही. आता परत आम्ही घरी निघालोय. जास्त मोठा नव्हता वॉटरफॉल, धबधबा थोडा छोटा होता. तर असा होता कुंभलेश्वर धबधबा. तिथं आम्ही गेलो होतो. धबधबा काय एवढा मोठा नव्हता, छोटाच होता. पण बघितलं आम्ही काय आहे, कुठे आहे, आणि आम्हाला माहिती पण नव्हते आपल्या गावात. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.